नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जो आता इंट्रोला स्टेटस बघितला नाही तर तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कसं क्रिएट करणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही अजून माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलं तर जॉईन करा. तिथे मी व्हिडिओतले रॉ मटेरियल देत असतो, तिथे तुम्हाला व्हिडिओचे लेटेस्ट अपडेट मिळत राहील. तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आणि तुम्ही अजून माझ्या इन्स्टाला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा. तिथे मी तुमचे काही क्वेश्चन असतील तर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. तर इन्स्टा देखील लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इन्स्टॉल देखील तुम्ही फॉलो करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी जे रॉ मटेरियल यूज केले की नाही ते मी टेलिग्राम चॅनलवर दिलेले आहे, त्यामुळे टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. आणि तुम्हाला की नाही रॉ मटेरियल हुडकण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर मी झिप फाईल दिली आणि तुम्हाला की नाही एक डिस्क्रिप्शनमध्ये नोट दिलेले आहे. ते नोट वाचून तुम्ही की नाही टेलिग्राम चॅनलवरून ती झिप फाईल की नाही डाउनलोड करू शकता. आणि त्या झिप फाईलला पासवर्ड आहे, त्यामुळे मी पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही सांगेन, त्यामुळे तुम्ही की नाही व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. जसं तुम्ही अलाइट मोशन ओपन कराल का नाही तुमच्यासमोर असं इंटरफेस येईल. तुम्हाला पहिल्यांदा टेलिग्राम चॅनलवर झिप फाईल डाउनलोड करून त्याच्यातली जे XML फाईल आहेत का नाही त्या तुम्हाला अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायच्या आहेत. त्या जर फाईल तुम्हाला इम्पोर्ट करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये एका व्हिडिओची लिंक दिली आहे, तिथे मी सांगितले त्या फाईल तुम्ही अलाइट मोशन ॲपमध्ये कशी इम्पोर्ट करा. फाईल इम्पोर्ट झाल्या का नाही परत तुम्हाला की नाही प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे. प्रोजेक्टवर क्लिक झालं का नाही परत तुम्हाला की नाही अशा प्रकारे काही ऑप्शन येईल. तुम्हाला की नाही परत बिटमार्कची जी फाईल आहे का नाही ती ओपन करून घ्यायची आहे. आणि फाईल ओपन झाली की नाही तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे. आणि मी जो दिलेला ऑडिओ एक नाही तर तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. तर चला मी ते ऑडिओ एक नाही ॲड करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी ते सॉन्ग ॲड करून घेतलेलं आहे. सॉन्ग ॲड झालं की नाही परत तुम्हाला जो सगळ्यात खाली सुमित तराळेकर नावाची PNG की नाही ते तुम्हाला डिलीट करून घ्यायची आहे. PNG डिलीट झाले की नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं. मी जो दिलेला बॅकग्राऊंड व्हिडिओ की नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तोही बॅकग्राऊंड व्हिडिओ की नाही ॲड करून घेतो. व्हिडिओ ॲड झाला की नाही परत तुम्हाला फर्स्ट बीटपेज जायचं आणि त्या बॅकग्राऊंड व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट झाला की नाही परत तुम्हाला 0.0 सेकंद राहायचं आहे. प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे. आणि मी जे दिलेली PNG की नाही ती तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. तर चला मी ती PNG देखील की नाही ॲड करून घेतो. PNG ॲड झाली की नाही ही PNG तुम्हाला फर्स्ट बीटपर्यंत ओढत न्यायची. आणि PNG फर्स्ट बीटपर्यंत ओढत आली की नाही परत तुम्हाला वर थ्री डॉटवर क्लिक करून फिलिंग स्क्रीन करून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे झालं की नाही आता तुम्हाला की नाही बीटनुसार फोटो ॲड करून घ्यायचे आहे. तर प्लसवर क्लिक करा, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करा आणि बीटनुसार तुम्हाला की नाही फोटो ॲड करून घ्यायचे आहे. तर चला मी फोटो चूज करून घेतो. हा मी फोटो चूज करून घेतलेला आहे. फोटो चूज झाला नाही पुढचं जो बीट आहे नाही तिथे जाऊन फोटोचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. अशा प्रकारे की नाही तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे आहे. तर चला मी फोटो आहेत का नाही ॲड करून घेतो. अशा प्रकारे नाही मी सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहेत. फोटो ॲड झाले की नाही परत तुम्हाला 21.28 सेकंदापाशी जो बीट आहे की नाही तिथं यायचं आहे. आणि इथे जर तुम्ही फोटो ॲड केला असेल की नाही तर तो तुम्हाला की नाही फोटो डिलीट करून घ्यायचा आहे. आणि फोटो डिलीट झाला की नाही परत तुम्हाला की नाही प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे. आणि मी जो दिलेला व्हिडिओ की नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड झाला की नाही परत तुम्हाला वर थ्री डॉटवर क्लिक करून की नाही तो व्हिडिओ फिलिंग स्क्रीन करून घ्यायचा आहे. आणि परत तुम्हाला की नाही शेवटचा जो बीट आहे की नाही तो तिथे जायचं तुम्हाला आणि व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे की नाही तो कट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट अशा प्रकारे कट झाला की नाही परत तुम्हाला की नाही फर्स्ट जो बीट आहे की नाही तिथे यायचं आहे. तर चला मी तिथेपर्यंत की नाही येतो. फर्स्ट बीट पैसे आला की नाही परत तुम्हाला की नाही अशा प्रकारे खाली स्क्रोल डाऊन करत न्यायचं आहे. तर चला मी अशा प्रकारे की नाही खाली स्क्रोल डाऊन करत येतो. अशा प्रकारे खाली स्क्रोल डाऊन केलं की नाही तुम्हाला सर्वात खाली की नाही एक सेगमेंटची फाईल दिसून जाईल. त्या फाईलीच्या समोर तुम्हाला की नाही थोडा वेळ टच करायचं आहे आणि ती फाईल की नाही अशा प्रकारे वर घेऊन यायचं आहे. तर चला मी ती फाईल की नाही अशा प्रकारे ती सर्वात वर घेऊन येतो. अशा प्रकारे की नाही मी ते सेगमेंटची फाईल सर्वात वर आणलेली आहे. फाईल वर आली की नाही परत तुम्हाला की नाही बॅक यायचं आणि शेक इफेक्ट जी फाईल आहे की नाही ती ओपन करून घ्यायची आहे. तर चला मी ती फाईल आहे की नाही ओपन करतो. फाईल ओपन झाली की नाही तुम्हाला एक नंबरचा जो इफेक्ट आहे की नाही त्याच्यावर क्लिक करायचा आहे आणि तो इफेक्ट आहे की नाही कॉपी करून घ्यायचा आहे. आणि इफेक्ट कॉपी झाला की नाही परत तुम्हाला बॅक येऊन आहे की नाही बिटमार्कची फाईल ओपन करायची आहे. फाईल ओपन झाली की नाही आता तुम्हाला मी सांगतो का नाही त्या पद्धतीने तुम्हाला की नाही फोटोला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर तुम्हाला की नाही फर्स्ट बीट आहे की नाही तिथे जायचं तुम्हाला आणि फोटोला की नाही असं खाली प्रकारे स्क्रॉल डाऊन करून घ्यायचं आहे. तर चला मी खाली की नाही अशा प्रकारे स्क्रॉल डाऊन करतो. आणि खाली स्क्रॉल डाऊन झालं की नाही आता तुम्हाला की नाही सेगमेंट 1 मध्ये जे फोटो येतात का नाही त्या फोटोने तुम्हाला
तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर फोटोवर क्लिक करा, इफेक्टवर क्लिक करा, 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. तर चला मी सेगमेंट 1 मध्ये जे फोटो येतात का नाही त्या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी सेगमेंट 1 मध्ये जे फोटो येतात का नाही त्या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. इफेक्ट पेस्ट झाला का नाही परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टची फाईल ओपन करून घ्यायची आहे. तर चला मी ती फाईल ओपन करतो आणि 2 नंबरचा जो इफेक्ट आहे नाही तो कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाला का नाही परत तुम्हाला बॅक येऊन नाही बिट मार्कची फाईल ओपन करून घ्यायची आहे. आणि फाईल ओपन झाली की नाही आता तुम्हाला सेगमेंट नंबर जो 3 आहे नाही त्या सेगमेंट नंबर 3ला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर सेगमेंट नंबर 2ला तुम्हाला कोणता इफेक्ट पेस्ट करायचा नाही आणि तुम्हाला की नाही हा इफेक्ट सेगमेंट नंबर 3च्या मध्ये जे फोटो येतात का नाही त्या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर चला मी सेगमेंट नंबर 3 मध्ये जे फोटो येतात का नाही त्या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी सेगमेंट 3 मध्ये जे फोटो येतात का नाही त्या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. इफेक्ट पेस्ट झाला का नाही परत तुम्हाला नाही शेक इफेक्टची फाईल ओपन करायची आहे. तर फाईल ओपन झाली की नाही तुम्हाला 3 नंबरचा जो इफेक्ट आहे की नाही तो कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाला की नाही परत तुम्हाला बॅक यायचं आणि बिटमार्कची फाईल ओपन करून घ्यायची आहे. आणि फाईल ओपन झाली की नाही तुम्हाला सेगमेंट नंबर जो 4 आहे की नाही त्या सेगमेंट नंबर 4 मध्ये जे फोटो येतात का नाही त्या फोटोंना तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर चला मी सेगमेंट नंबर 4 मध्ये जे फोटो येतात का नाही त्या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. अशा प्रकारे नाही मी सेगमेंट नंबर 4 मध्ये जे फोटो येतात का नाही त्या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. इफेक्ट पेस्ट झाला का नाही परत तुम्हाला बॅक येऊन की नाही शेक इफेक्टची फाईल ओपन करून घ्यायची आहे. तर चला मी ती फाईल आहे की नाही ओपन करतो आणि तुम्हाला की नाही 4 नंबरचा जो इफेक्ट आहे की नाही तो कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाला का नाही परत तुम्हाला बिट मार्कची फाईल ओपन करायची आणि आता तुम्हाला की नाही सेगमेंट नंबर जो 5 आहे की नाही त्या सेगमेंट नंबर 5 मध्ये जे फोटो येतात का नाही त्या फोटोंना तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर चला मी सेगमेंट नंबर जो 5 मध्ये जे फोटो येतात का नाही त्या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. सेगमेंट नंबर 5 मधल्या ज्या सर्व फोटोंना तुम्हाला इफेक्ट पेस्ट झाला का नाही परत तुम्हाला नाही शेवट जो तुम्ही व्हिडिओ ॲड केला का नाही त्या व्हिडिओवर तुम्हाला क्लिक करायचं आणि तुम्ही जो सेगमेंट नंबर 5 मध्ये जे फोटोंना इफेक्ट पेस्ट केला का नाही तोच इफेक्ट तुम्हाला ह्या व्हिडिओला पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि तो इफेक्ट पेस्ट झाला का नाही परत तुम्हाला नाही प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि मी जो दिलेला बॅकग्राऊंड व्हिडिओ की नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तो बॅकग्राऊंड व्हिडिओ की नाही ॲड करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी तो व्हिडिओ ॲड केलेला आहे. व्हिडिओ ॲड झाला की नाही व्हिडिओवर क्लिक करा, ब्लेंडिंग अँड ऑपोजिटवर क्लिक करून की नाही लाईटनवर क्लिक करून स्क्रीनवर टॅप करून घ्यायचा आहे. आणि तो व्हिडिओ झाला की नाही परत तुम्हाला जी सेगमेंटची फाईल आहे की नाही त्याच्यावर क्लिक करायचं आणि फाईल डिलीट करून घ्यायची आहे. आणि फाईल डिलीट झाली की नाही परत तुमचा जो व्हिडिओ की नाही तो तुम्हाला एक्सपोर्ट करायचा आहे. तर व्हिडिओ कसा झाला आहे ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणाचं पोरग रे